नमस्कार मित्रांनो, आजची आपली भ्रमंती आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या मलकापूर आणि अणुस्कुरा घाट इथे. मलकापूर हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यातलं एक छोटंसं टुमदार गाव. इथून पुढे राजापूरला जोडणाऱ्या रस्त्यावर अणुस्कुरा घाट लागतो. आत्ताचा हा घाट 2002 साली तयार करण्यात आला आहे, पण या घाटवाटेला मात्र गेल्या प्राचीन 2000 वर्षांची सातवाहन काळापासूनची परंपरा आहे. या घाटातून जाताना आपण अक्षरशः पर्वतावर आरूढ होऊन संपूर्ण परिसराचे सौंदर्य निहाळू शकतो. कडेकापरीतून वाहणारे झरे, धबधबे आपली साथ करतात. ढग आपल्याभोवती अक्षरशः पळत असतात. चला तर या स्वर्गीय सुखाचा आनंद घेऊ.